Hello everyone, I am Asha Tanaji Kamble and recently I have cleared SET exam in English subject. First I want to pay regards to Dr. Babasaheb Ambedkar, Savitribai Phule, all social reformers and my father. नेट सेट म्हणजे काय? नेट सेट म्हणजे जर तुम्हाला कॉलेजवरती प्रोफेसर म्हणून जॉब हवा असेल तर तुम्हाला सेट नेट क्लिअर करावं लागतं आणि त्यातलं सेट म्हणजे तुम्ही स्टेट लेवलला प्राध्यापक म्हणून जॉब करू शकता आणि जर तुम्ही नेट केलं असेल तर तुम्ही ऑल इंडियामध्ये कुठेही प्रोफेसर म्हणून काम करू शकता. नेट सेट अलीकडच्या मुलांसाठी किती उपयोगाचं आहे? खूप महत्त्वाचं आहे कारण एखाद्या विषयाचा अभ्यास करायचा म्हणलं तर तो खूप डीप करावा लागतो आणि सेट नेट सारखी परीक्षा द्यायची म्हणली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असल्यामुळे तुम्हाला खूप डीप स्टडी करावा लागतो. आता इंग्लिशचं म्हणाल तर त्यामध्ये पूर्ण वर्ल्ड लिटरेचर त्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला पूर्ण लिटरेचर जर्मन असेल, इंडियन असेल, रशियन असेल, ऑस्ट्रेलियन असेल, ब्रिटिश असेल, अमेरिकन असेल, ह्या सगळ्या लिटरेचरचा तुम्हाला अभ्यास करावा लागतो. नेट सेटच्या संदर्भात आत्ता जो अभ्यासक्रम चालू आहे त्या अभ्यासक्रम तुम्ही किती तास अभ्यास केला? मी सलग 2 वर्ष सेटनेटचा स्टडी करत आहे आणि दिवसभरातील 7 ते 8 तास मी स्टडी केलेला आहे आणि तेवढं मी स्वतःला डेडिकेट केल्यामुळेच मला हे यश मिळालेलं आहे. यशाच्या पाठीमागे तयार करून घेण्यासाठी कुणाकुणाचं योगदान आहे? मला माझ्या प्रोफेसरांचं खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालं. मग त्यापैकी असतील माझे प्रोफेसर प्रदीप गायकवाड, प्रोफेसर मृणाल मोहिते, नंतर मी ऑनलाईन ट्युटरची सुद्धा हेल्प घेतलेली आहे. मग त्यामध्ये विनीत पांडे असतील, ॲने महेंद्री असेल, ह्या ट्युटरचं मला खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. आणि काही ॲपसुद्धा आहेत आपल्याकडे की आपण घर बसल्या अभ्यास करू शकतो. मग त्यापैकी यूट्यूब असेल, अनअकॅडमी असेल, ब्रिटॅनिका असेल, एनसायक्लोपीडिया असेल, अशा विविध सोर्समधून आपल्याला स्टडी करावा लागतो. या अभ्यासाच्या संदर्भात घरच्यांनी किती पाठिंबा दिला? खूप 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 मोलाचं सहकार्य मला माझ्या आईवडिलांनी, माझ्या बहीण भावांनी दिलेलं आहे आणि त्यांचा सपोर्ट मला नेहमीच आत्तापर्यंत मिळालेला आहे. आणि माझे वडील शिक्षक असल्यामुळे शिक्षणाचं महत्त्व पहिल्यापासूनच आमच्या घरामध्ये आहे.